वळूयात पुढील बातमीकडे. चोपडा तालुक्यातील लासूर येथे ग्रामपंचायतीच्या वतीनं विविध विकास कामांचे भूमिपूजन लोकनियुक्त सरपंच श्रीमती जनाबाई माळी व उपसरपंच अनिल वाघ यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. चोपडा तालुक्यातील लासूर येथील ग्रामपंचायतीच्या वतीनं विविध विकास कामांचे भूमिपूजन लोकनियुक्त सरपंच श्रीमती जनाबाई सुखदेव माळी व उपसरपंच श्री अनिल वाघ यांच्या हस्ते करण्यात आले. याप्रसंगी ग्रामपंचायत सदस्य व ग्रामातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कामात स्मशानभूमी येथे पेवर ब्लॉक बसवणे, संरक्षण भिंत बांधणे, जिल्हा परिषदेची शाळा दुरुस्त करणे या व्यतिरिक्त इतर कामांचा समाविष्ट करण्यात आला आहे. दरम्यान लोकनियुक्त सरपंच जनाबाई माळी यांनी आमचे प्रतिनिधी आत्माराम पाटील यांच्याशी भूमिपूजन संदर्भात सविस्तर माहिती दिली. शेड रक्कम 9,49,000, संरक्षण भिंत रक्कम 1,79,000, 89,000, फेवर ब्लॉक अमरधाम रक्कम 1,90,000, फेवर ब्लॉक दलित वस्ती रक्कम 2,92,000, जिल्हा परिषद शाळा दुरुस्ती रक्कम 2,21,000, सार्वजनिक शौचालय रक्कम 4,00,000. अशी सर्वविध कामे आम्हाला गावामध्ये करायची. MDTV साठी आत्माराम पाटील, चोपडा.